जयंती नदीच्या किनारी बालाघाटाच्या डोंगर माथ्यावर वसलेलं हे शहर मराठवाड्यातील एक महत्त्वाचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. या शहराची आंबे, आंबा, आम्रपूर, अवनंती, जयंतीपूर, जोगाई आंबे अशी नावे फार पूर्वीपासून अनेक शिलालेखात सापडतात. जोगाई या ग्रामदैवताच्या नावावरून या प्रदेशाला आंबेजोगाई असं नाव पडलं. आंबेजोगाईचा विचार करताना त्याचे ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय, कलात्मक असे सर्व पैलू पाहता येतील. भारतात जेवढ्या विचारसरणी आणि पक्ष सापडतात तेवढ्या सर्व विचारसरणी व पक्ष येथे दिसतात. प्रत्येक विचारसरणीच्या व्यक्तिमत्वाचं कार्य या नगरीच्या जडणघडणीला महत्त्वाचं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे खासदार कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे यांनी 1978 लोकसभेमध्ये बीड जिल्ह्याचे नेतृत्व केलं होतं. 1967 क्रांतिसिंह नाना पाटील पत्री सरकार यांनीही बीड जिल्ह्याचे नेतृत्व केले आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या 6 आमदारांमुळे बीड जिल्ह्याची लाल जिल्हा म्हणून ओळख झाली होती. त्याचबरोबर काँग्रेसचे असणारे भगवानराव लोमटे 1962 नगरपरिषदेचे अध्यक्ष होते. शिक्षण आणि अर्थ खात्याचे सभापती म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. 1941 पासूनच मराठवाड्यात दलित चळवळीस सुरुवात झाली. विजय अरख हा जो त्या काळातला शिक्षण खात्यात नोकरी असणारा माणूस आहे, त्याने नोकरी सोडली आणि बाबासाहेब म्हटलं तुझा तो अंबाजोगाईला, तो अंबाजोगाईला त्याने बिल्डर नाही पाठवलं त्याला अंबाजोगाईला, कारण बाबासाहेबाला मराठवाड्याचा सुद्धा एवढा चांगला अभ्यास होता की अंबाजोगाई एक चांगलं केंद्र आहे आणि तिथं आपला माणूस गेला पाहिजे, तो तिथं काम करू शकेल अशी त्याला खात्री होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाला प्रखर समाजातून, सत्तेमधून, बुद्धिवादाकडून हा विरोध होत गेला सुरुवातीपासून, आणि मग ह्या विरोधात आपल्याला काम करता येत नाही या दृष्टिकोनाने आपली शाळा असावी किंवा आपली संस्था असावी या विचारानं 4-5 स्वयंसेवकांनी ही संस्था 1951 सुरू केली. तिचं नाव खोलेश्वर प्राथमिक विद्यालय शिक्षण संस्था. आणीबाणीच्या घटनांचे पडसाद अंबाजोगाई शहरावर कसे पडले हे पाहणं खूप आवश्यक आहे. आणि हा जो कालखंड होता मिसानगरमधला, आंबेजोगाईतले 15 जण तिथं होते आणि विविध प्रकारचे होते, विविध विचारसरणींचे होते, पण तिथे हे सगळं जे कडबोळं होतं ते आंबेजोगाईचं म्हणून होतं. तिथे डॉक्टर लोहिया म्हणजे समाजवादी, बाळकर म्हणजे संघवाले, माव क्षीरसागर म्हणजे संघ, असं काही नव्हतं. आणीबाणीच्या कालखंडामध्ये तिथे जेव्हा विचारमंथन सुरू झालं तेव्हा एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण त्या ठिकाणी झाली. ही हिंदुस्थानात जेवढ्या युवकाच्या संघटना आहेत त्या सगळ्या आंबेजोगाईला आहेत, आणि ह्या संघटनेमध्ये कुठेही आपसात वैरभाव नाही. मला आठवतं की मी सेवादलवाला आणि आमचे क्षीरसागर माणिकराव ते हेडमास्तर होते, ते आरएसएसवाले कट्टर, पण आमच्या गणेशोत्सवाच्या व्याख्यानाला आम्ही त्यांना बोलत होतो. तई महोत्सवामध्ये येणारा श्रोतवर्ग हा काही ठराविक राष्ट्रवादीच आहे असं नाही, किंवा नरहर कुरुंकरच्या व्याख्यानमाला संस्थेमध्ये चालले. नरहर कुरुंकर समाजवादी विचाराचे अग्रणी, समा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रखर विरोध, पण भारतीय शिक्षण प्रसार संस्थेमध्ये ते व्याख्यानाला आले तर इथं एकमेकांचे द्वेष करणारे माणसं निर्माण होत नाहीत. विचारांचा द्वेष जरूर करतील
परंतु ते एकमेकांचे मित्र असतील. काँग्रेस ऑर्गेनाइजेशन का यहाँ पर इस्टेब्लिशमेंट हुआ यहाँ विद्वान हुई और उसी तरीके से रजाकार पीरियड में रजाकार के प्रेसिडेंट बोलकर हमारे फादर को बनाया गया. लेकिन यहाँ पर इट इज द यूनिक एग्जाम्पल ऑफ अंबेजोगाई. देयर वाज नो एनी सॉर्ट ऑफ एनी कोरल और एनी सॉर्ट ऑफ एनी विद टर्म्स इन बिटवीन बोथ द कम्युनिटीज एंड सारे इतनी पीसफुल यहाँ पर था. भारताच्या राजकारणात महत्त्वाच्या भूमिका पार पाडणारे आणि सर्वात वरच्या पदापर्यंत मजल मारलेले नेते अंबाजोगाईने दिले. त्यांचं शिक्षण, जडणघडण, जिद्दीचा प्रवास हे अंबानगरीने पाहिलं आहे. दुर्दैवाने ते दोघेही आज नाहीत, पण त्यांचं लौकिक आजही कायम आहे. सुरुवातीला ब्रह्मजी इथं खोलेश्वर माध्यमिक विद्यालयात शिक्षक म्हणून होते. मी आणि ते सहकारी होतो. पण आणीबाणीच्या काळामध्ये 8 जणी त्यांना नाशिकला टाकले गेले. तिथून आल्यानंतर प्रमोदजीचा खरा प्रवास सुरू झाला. प्रमोदची दृष्टी फार जबरदस्त होती आणि त्याची जिद्द फार मोठी होती. आपल्याला सुद्धा आपला असा साखर कारखाना उभा करता आला पाहिजे. ज्ञानभराव पाटलांचा कारखाना उभा करून त्या प्रसंगाला मी तेव्हा साक्षी आहे. आणि जेव्हा पांगरीचा साखर कारखाना उभा केला, एखादी म्हणलेली गोष्ट, ठरवलेली गोष्ट तो माणूस करतो, करून दाखवतो, ते त्याच्या डोक्यामध्ये कुठपर्यंत असतं याचं असं जिवंत उदाहरण म्हणजे गोपीनाथराव मुंडे आहेत. नगरपालिकेची महत्त्वपूर्ण भूमिका गावच्या विकासात आहे. अंबेजोगाई नगर परिषदेची स्थापना 1952 साली झाली आणि त्यापासून अंबेजोगाई शहराच्या विकासासाठी नगर परिषद कार्यरत आहे. अंबेजोगाई शहराचा विकास हा झपाट्याने होत आहे. अंबेजोगाई शहरामध्ये अनेक शैक्षणिक संस्था आहेत. त्यापैकी अंबेजोगाई शहरामध्ये पहिलं ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज असेल, DED-BED कॉलेज असेल, अशी खूप वेगवेगळ्या पद्धतीची कॉलेजेस, शैक्षणिक संस्था या ठिकाणी आहेत. अंबेजोगाई शहरामध्ये साधारण 20 ते 25 हजार विद्यार्थी हे शिक्षण घेतात. एक शैक्षणिक शहर म्हणून सुद्धा अंबेजोगाई शहराची ओळख आहे. येथे ग्रामीण भागाच्या उद्धारासाठी अनेक संस्था काम करत आहेत, आपलं सर्वस्व पणाला लावून त्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यातील एक संस्था म्हणजे मानवलोक. मानवलोक म्हणजे मराठवाडा नवनिर्माण लोक आहेत. 82 सुरू केली. 82 ते 84 खूप कष्ट करावे लागले, कारण की या संस्थेकडं 18 अनाथ मुलं होती. या मुलांना पोषण इतकं साधं गोष्ट नव्हती. त्यामुळे दररोज कुठं कुठं जाऊन मित्राकडं किंवा शेतकऱ्याकडे जाऊन भीक मागणं, धान्य जमा करणं, कपडे आणणं असं ते चालत होतं. पण 84 नंतर मात्र संस्थेच्या कामाला गती आली. ऑक्सफॉर्म नावाच्या परदेशी संस्थेने आम्हाला देणगी आमच्या कामासाठी दिली आणि हळूहळू एवढं काम वाढत गेलं की 93ला जेव्हा भूकंप झाला तेव्हा जवळजवळ 12 ते 14 संस्थांनी आम्हाला न मागता आम्ही जे सांगू त्याप्रमाणे मदत केली. आणि त्यामुळं भूकंप भागात आणि विशेषतः शासकीय म्हणजे वातावरण लोकांना मानवलोक काय आहे हे कळू लागलं. मानवलोक आता संस्था राहिलेली नाही, एक आता विचार झाला आहे. मला असं वाटतं की ते फार महत्त्वाचं आहे. डागर बंधूची पहिली मैफल झाली तेव्हा अगदी काहीच लोकांना माहीत नव्हतं की द्रुपद काय असते काय वगैरे. आणि आंबेजोगाईला लाईट पण नव्हती त्यावर, मला आठवतं. आणि बत्तीच्या प्रकाशामध्ये मैफल झाली. त्यामध्ये आम्ही आंबेजोगाईला साहित्य संमेलन भरवतो, गावचं साहित्य संमेलन. की हे साहित्य संमेलन रसिकांनी आयोजित केलेलं असावं. आंबेजोगाईमध्ये साधारणपणे 5 वर्षापूर्वी आम्ही छायाचित्रण करण्यासाठी मग या परिसरामध्ये फिरलो. जवळजवळ आज घडीला अंबेजोगाईच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये 250 ते 350 प्रजातीची नोंद आमच्या यस अंबेजोगाईने केली आहे. Thank you.
Mm-hmm.